या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। राणे म्हणजे इथंही फटकेबाजी होणारच। नितेश राणे नीलमताई राणेंनी केली रिक्षातून सवारी आणि शिवगर्जना महानाट्यानं रचला इतिहास। लोक आग्रहास्तव वीकेंडलाही खास शो, विशाल परब यांचं आयोजन। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 62 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। महावितरणने आमची फसवणूक केली आहे, कोणतीही पूर्वकल्पना न देता वीज जोडणी कापली आहे असा आरोप कुसूर येथील संतोष पाटील यांनी केलाय। काय म्हणाले संतोष पाटील, पाहूया। MSEBने माझी फसवणूक केली। 1 वर्षानंतर अचानक बिल पाठवलं। पहिले बिल 580 होतं। आज रोजी 18,900 रुपये बिल देण्यात आलं। प्रत्येक बिलाचं युनिट हे 5च्या वरती नव्हतं। अचानक दहशत वाजवून त्या लोकांनी ब्लॅकमेल करून बिल न भरल्यास मीटर काढण्यात येईल असं मला धमकावून 4 दिवसापूर्वी गेले। त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की आपण ऑफिसमध्ये येऊन आमच्याशी चर्चा करा। मी ऑफिसमध्ये आलो असता एकही अधिकारी ऑफिसमध्ये नाही, टाळं बंद करून पळण्याच्या मार्गावर आहेत। मी त्यांच्याशी विचारपूस केली। इथल्या कर्मचाऱ्यांनी मला बिलाबद्दल सर्व कागदपत्र दिली, तर बिलामध्ये 580 रुपयापासून 3,000 पर्यंत बिल होतं। परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये 15,000च्या वरती अचानक बिल पाठवलं आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मीटरचं रीडिंग मिळत नव्हतं म्हणून तुम्हाला अचानक बिल पाठवलं। संपर्क साधला, चर्चा केली, परंतु कोणी अधिकारी ऑफिसमध्ये यायला तयार नाही।
ऑफिसमध्ये यायला तयार नाहीत, आम्ही साईटवरती आहोत म्हणून ते सांगतायत. ह्याच यांनी माझे शेतीपंप देखील, हा शेतीपंपाचा मी यांना पत्र देऊन देखील आज रोजी त्याची चौकशी करतोय, परंतु त्यांच्याकडे तो मीटर उपलब्ध होत नाही. हे अचानक आम्हाला बिल पाठवतील आणि आमच्या पंपाची लाईन कापतील. मला MSEBने सांगण्यात आलं की तुमच्या मीटरचं रिडिंग घेता येत नव्हतं, ते आम्ही रिडिंग अचानक मिळाल्यामुळे हे तुमचं बिल वाढलेलं आहे. आम्ही मिनिमम चार्ज तुम्हाला आजपर्यंत पाठवत होतो. मग आत्तापर्यंत आज रिडिंग यांना कुठचं मिळालं? आत्ता जे 765 हे जे रिडिंग मिळालं, याच्यापूर्वी 1 रिडिंग आहे, 13 रिडिंग आहे, 5 रिडिंग आहे. 22 सालात जोडणी केली. 22 सालात जोडणी केल्यानंतर मला 4 महिने बिल आलं नव्हतं. मी MSEB ऑफिसमध्ये येऊन चौकशी केली, त्याच्यानंतर मला 29 रुपये बिल आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत. या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा: रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रुटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात. संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62. फोन नंबर 023 67 23 40 00. कणकवली नगरपंचायतीच्या इंडोअर क्रीडा संकुलाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या हस्ते पार पडलं. यावेळी आमदार नितेश राणे, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांची प्रमुख उपस्थिती होती. कणकवलीत झालेल्या विविध विकास कामांबद्दल बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आमदार नितेश राणे, नगराध्यक्ष समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचं भरभरून कौतुक केलंय. पाहूया. कणकवली शहराच्या सौंदर्यामध्ये आणि पर्यटनामध्ये भर पडावी यासाठी नगरपालिकेचे नगराध्यक्ष श्रीयुत समीर नलावडे यांनी हा 12 महिने लोकांना अनुभवता येईल, पाहता येईल असा कृत्रिम धबधबा या ठिकाणी तयार करण्याचं काम सुरू आहे. लवकरच सुरू होईल आणि लोकांना या ठिकाणी येता येईल, हा कृत्रिम धबधब्याचा आनंद लुटता येईल. यासाठी केलेल्या कामाबद्दल मी नगर परिषदेचं अभिनंदन करतो. नगराध्यक्ष आणि त्यांचे सहकारी नगरसेवकांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगलं काम कणकवली शहरामध्ये चाललेलं आहे. त्यांना चांगलं काम त्यांच्या हातून होतच नाही, करायची मानसिकता नाही आहे त्यांची, आणि त्यामुळे कुठेही चांगलं काम झालं का विरोध करायचा. जिल्ह्यामध्ये विमानतळ आला त्याला विरोध, कोणतंही चांगलं काम, सीवर्ड आलं त्याला विरोध, पर्यटनासाठी, विकासासाठी, रोजगारासाठी जे प्रकल्प येतात त्या प्रकल्पांना शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचा विरोध असतो. कणकवली शहरामध्ये नगरपालिकेतर्फे, नगर परिषदेतर्फे विविध विकासाची कामं होत आहेत. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातली अतिशय चांगलं काम नगर परिषद करत आहे. त्यांनी हा स्पोर्ट कॉम्प्लेक्स इंडोर गेमचा सुंदर असा आहे. आता इथे चांगले खेळाडू निर्माण होण्यासाठी हा क्लब झालेला, ही इमारत झाली आहे. भविष्यात चांगले खेळाडू इंडोरचे कणकवलीत निर्माण होतील, त्यासाठी शुभेच्छा. आम्ही त्यावेळेला जे वचन दिलं म्हणा, ते जाहीरनामा दिला होता, तो आमच्या नलावडे साहेबांनी पूर्ण केला आहे असं मला वाटतं. रस्ते सुंदर, अगदी रस्ते आहेत कणकवलीमध्ये. पायाभूत सुविधा अतिशय आदर्श आहेत. ज्या काय नागरी सुविधा द्याव्या लागतात 18, त्याची बहुतेक नागरी सुविधा इथे कणकवलीत दिल्या आहेत. लोकांना आपला संसार आणि जीवन चांगलं जगता यावं असं वातावरण कणकवलीत निर्माण केलेलं आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर
लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सरलाईनचं मोबाईल ॲप. SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध. सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टोरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश. स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात. संपर्क दुर्वा गंगावणे 9370 0560 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62. फोन नंबर 02367 234000. कणकवलीत उड्डाण पुलाखाली महामार्ग प्राधिकरणच्या स्टॉल हटाववर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. काय म्हणालेत नारायण राणे पाहूया. चर्चेचा प्रश्न नाही आहे. हायवेचे अधिकारी बोलवले होते आणि CO पण होते उपस्थित. त्यांचं म्हणणं आहे हायवेचं आम्ही ब्रिज खाली जागा वापरायला देणार नाही, कारण मुलं आहेत, लोक आहेत, धावत आली का आली, हायवे आहे, गाड्या चालू असतात हायवेला स्पीडने, कोण अपघात होऊ नये यासाठी कुठेही ब्रिज खाली जागा दिली जात नाही. दिली तर सुशोभीकरणासाठी दिली जाते, पण भाजी अमुक तमुक बाकी दुकान बाकी जागेवर आपण मार्केटसाठी उपलब्ध जागा असेल तर तयार करू, प्रस्ताव द्या, आपण फंड देऊ त्याला कुठेतरी जागा उपलब्ध करू. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲप वर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सरलाईनचं मोबाईल ॲप. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शिवगर्जना महानाट्याच्या पहिल्या दिवशीच्या तुफान गर्दीनंतर शनिवारी सुद्धा या नाटकाचा प्रयोग हाऊसफुल होणार आहे. शनिवारी आणि रविवारचे दोन्ही प्रयोग हे हाऊसफुल होणार आहेत. त्यामुळे कालच्या तोवा गर्दीनंतर शनिवारी आणि रविवारच्या दोन्ही प्रयोगांना फार मोठी गर्दी उसळणार आहे. शिवगर्जना महानाट्याचा कालचा प्रयोग हा प्रचंड हाऊसफुल झाला होता. सुमारे 70 ते 80 हजार पेक्षा जास्त लोकांनी एकाच वेळी नाट्यप्रयोग बघितला होता. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासह रत्नागिरी, कर्नाटक आदी भागातून मोठ्या प्रमाणात हे नाटक बघण्यासाठी लोक कुडाळात दाखल झाले होते. खास लोक आग्रहास्तव या नाटकाचे अजून 2 प्रयोग होणार आहेत. अजून 2 दिवस शो वाढवण्यात आले असून शनिवारी 18 मार्च आणि रविवारी 19 मार्चला हे 2 जादा शो होणार आहेत. तरी प्रेक्षकांनी वेळेत उपस्थित राहण्याचं आवाहन विशाल सेवा फाउंडेशन आणि भाजप सिंधुदुर्गच्या वतीनं विशाल परब यांनी केलं. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲप वर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सरलाईनचं मोबाईल ॲप. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21.
स्पर्धेमध्ये पुरुषांबरोबर चालत असताना महिला कुठल्याही बाबतीमध्ये कमी पडता कामा नाही. उदाहरण आम्ही आता ग्रामपंचायतीच्या निवडणूक झाल्या, आरक्षण देत असताना 50% आरक्षण महिलांना आपण देतो, पण तेच प्रतिबिंब आपल्याला रोजगारामध्ये कुठेही दिसत नाही. आमची इच्छा आहे की बाबा जसं आम्ही सरपंचांचे मेळावे घेतो आणि तेव्हा तिथे 50% सरपंच दिसतात, तसं येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये पुरुषांच्या रिक्षाच्या बरोबर तिथेही 50% आमचे अबोली रिक्षा दिसली पाहिजे, अशा पद्धतीचा आमच्या लोकांचा प्रयत्न असेल. मी आज जवळपास मला वाटतं 4 भगिनींना रिक्षा भेटणार आहे, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देईन. पण मी हेही सांगेन की तुमचा आत्मविश्वास कुठेही कमी व्हायला देऊ नका. आमची इच्छा आहे की तुम्ही जी काही सुरुवात केलेली आहे, कुठेही अडचण आली, कुठेही काय आली, आम्ही काय नुसतं तुम्हाला शुभारंभापुरते इथे नाही आहोत. कधीही तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, बोलू शकता. कुठेही अडचण असेल तर तुम्ही निश्चित पद्धतीने आमच्याकडे येऊन जिथे जिथे शक्य आहे, जिल्हा बँक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून किंवा तुमच्या घरातला भाऊ म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर उभे आहोत, एवढाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देईन. आणि तुम्ही सुरुवात करत असताना माझी ही विनंती तुम्हाला आहे किंवा अपेक्षा ही ठेवेन की तुम्ही जसं सुरुवात केलाय तसं जास्तीत जास्त महिलांना, भगिनींना प्रोत्साहन द्या. तुमचा अनुभव सांगा. आम्ही जेव्हा बोर्डमध्ये चर्चा करत असताना कायशेकर साहेब आठवतात, आपण वेंगुर्लाच्या एका भगिनीबद्दल चर्चा केली, राहुलला. तिने एक आदर्श म्हणजे तिने आमच्या समोर एक अनुभव नजरेसमोर आणला, एक उदाहरण दिलं की बाबा महिलांचे रिक्षा दिल्यानंतर नेमकं ती ज्या आत्मविश्वासाने जिद्द दाखवून ती ज्या पद्धतीने वेंगुर्ला त्या परिसरामध्ये रिक्षा चालवते, म्हणजे पूर्ण जेव्हा रिक्षासाठी रांग लागली असते तेव्हा जे ज्येष्ठ मंडळी असतात किंवा महिला वर्ग पहिले जाऊन तिच्याकडे जाऊन तिच्या रिक्षामध्ये बसतात. हा एक एकंदरीत फायदा महिला रिक्षा चालवणाऱ्यापैकी महिलांना असेल. म्हणून मी आपल्यालाही विनंती करेन की आपल्या पुरते थांबू नका. तुम्ही ह्या चळवळीमध्ये आमच्या बरोबर आहे. तुम्हाला आज आम्ही याची संधी दिली आहे ना, तरी तुम्ही पुढच्या अजून महिला भगिनींना आत्मविश्वास वाढवून त्यांना आमच्याकडे आणून जे शक्य आहे सगळी मदत आपण आपल्याला करू, जिथे शक्य. आमची इच्छा आहे की ह्या जिल्ह्यातल्या म्हणजे राणे साहेबांनी नेहमी आपले विचार मांडत असताना तरी सांगितलं की बाबा जिल्ह्यातल्या व्यक्तीचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये फक्त पुरुष पुरता तो विषय राहता कामा नाही, पण महिलांनाही त्या स्पर्धेमध्ये त्याच ताकदीने पळायला पाहिजे, हीच इच्छा आमच्या सगळ्यांची आहे. म्हणून परत एकदा मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या योजनेमध्ये नेमकं काय करता येईल, कशा पद्धतीने काम करता येईल याच्याबद्दल चर्चा झाली. आणि मग ज्या ज्या समस्या पुढे आल्या त्या सगळ्या समस्यांवर तात्काळ उत्तरं शोधली. आणि त्याच्यामध्ये जो काही आर्थिक भार उचलायचा होता त्याच्यामध्ये आमदार साहेबांना पहिल्या 5 मध्ये भार उचलतो, नंतर बघू. परंतु या जिल्ह्यामध्ये किमान 100 रिक्षा या जिल्ह्यामध्ये रस्त्यांवर फिरताना दिसल्या पाहिजेत. महिलांच्या माध्यमातून हा रोजगाराचा एक नवं दालन या जिल्ह्यामध्ये उभं झालं पाहिजे, सुरू झालं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या सिंधुदुर्गाच्या भविष्याची आणि उज्ज्वल भविष्याची आजची एक महत्वाची नांदी आहे, महत्वाची घटना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण जे उपस्थित झालात, एक महत्वाच्या या घटनेचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आणि डॉक्टर साहेब, मी आपल्याला सांगतो की जसं आम्ही एखाद्या गोष्टीचं नियोजन करतो जिल्हा बँक म्हणून, आम्ही पुढच्या 2 वर्षात, 3 वर्षात, 5 वर्षात काय काय कुठल्या गोष्टीमध्ये करणार आहोत याचा आजचा आम्हाला आराखडा आमचा तयार आहे. आणि म्हणून सांगतो की पुढच्या 1 वर्षभरामध्ये या जिल्ह्यातल्या रस्त्यांवर किमान 100 अबोली रिक्षा या ठिकाणी आपल्याला चालताना दिसतील, अशा प्रकारचं नियोजन आमचं आहे. आणि पुढच्या 8 मार्च पर्यंत हा आकडा आम्ही निश्चितपणे गाठू. जशा पद्धतीने मध्ये आम्ही दुग्ध व्यवसायाच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित नियोजन केलेलं आहे, तशाच पद्धतीने या योजनेच्या बाबतीमध्ये सुद्धा केलं आहे. आणि म्हणून जटर साहेब, जेवढे काही पैसे तुम्हाला सिंधुरत्न मधनं देता येतील त्याची तयारी फक्त ठेवा. ते घेण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. आणि निश्चितपणे या सगळ्या गोष्टींमध्ये NGO असतील, शासन यंत्रणा असेल, अन्य काही जिल्ह्यातले असे काही अनेक लोक आहेत की अशा प्रकारच्या अनेक गोष्टींसाठी पाठबळ देतील. त्यांना सुद्धा या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपण सुद्धा या सगळ्यामध्ये हातभार लावा, की आपण या जिल्ह्याच्या परिवर्तनासाठी, या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी एक नवीन मॉडेल पुढे आणतो आहोत. याच्यामध्ये जिल्हा बँकेबरोबर सगळ्यांनीच सहकार्याची भूमिका घेऊ आणि एका जिल्ह्याच्या परिवर्तनामध्ये आपण सगळेजण साक्षीदार होऊ. आणि या कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात
त्याबद्दल जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो आणि खास करून आईसाहेबांना धन्यवाद देतो की या जिल्हा बँकेच्या या बिल्डिंगमध्ये ते अनेक वर्षानंतर पहिल्यांदा आल्या आणि आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद देत आहेत. त्याबद्दल निश्चितपणे त्यांनाही धन्यवाद देतो की अशा प्रकारचे आशीर्वाद लाभणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आम्हाला स्फूर्ती येते की आपण अधिक चांगलं काम या जिल्ह्यासाठी केलं पाहिजे, जनतेसाठी केलं पाहिजे. आणि निश्चितपणे त्यांचं जे मार्गदर्शन आहे त्या सगळ्याच मार्गदर्शनाच्या मार्गाने आम्ही निश्चितपणे काम करू, एवढं या निमित्ताने सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निलेश राणे यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आहे. प्रथम मी बोलण्याच्या सुरुवातीलाच मी निलेश राणेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनोकामना रामेश्वराने पूर्ण करावी असं गारारूपी प्रार्थना करतो. शिवगर्जना हा कार्यक्रम अति उत्कृष्ट असा चाललेला आहे. तुम्ही पाहण्यामध्ये मग्न आहात त्याची जाणीव असल्यामुळे आम्ही दीर्घकाळ भाषण मी तर करणार नाही. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. आदरणीय राणे साहेब, आदरणीय राणे वहिनी, आदरणीय नितेशजी आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि ज्या वाढदिवसासाठी विशाल फाउंडेशन आणि भारतीय जनता पक्ष यांच्या वतीने जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. विशालला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो का तिने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निलेशजींनी आता जे काम ह्या मालवण मतदारसंघात सुरू केलेलं आहे, आपल्याला आता या सगळ्या गर्दीवरून पुढच्या काळात या कुडा मालवणवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी लावायचा. निलेशजींच्या रूपाने आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा, सहकार्य, आशीर्वाद द्यावे आणि मनापासून सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्यात. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने निलेशजी यांना मनापासून शुभेच्छा देतो. पुढचा जो वाढदिवस 2024 असेल तो या ठिकाणी आमदार म्हणून भव्य दिव्य आपण या ठिकाणी साजरा करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. मी फक्त इथे आभार मानायला उभा आहे. राणे साहेबांनंतर मी बोलणं योग्य नाही, पण ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमामध्ये हातभार लावलाय मनापासून मी विशाल परब त्यांच्या कुटुंबाला मनापासून आभार व्यक्त करतो की असा कार्यक्रम आयोजित केला. स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कष्टाच्या पैशाने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करणं ही काही सोपी गोष्ट नाही. ही संकल्पना पण त्यांचीच आहे आणि आमच्या सगळ्या सहकार्यांची. असंच निलेश राणेंवर प्रेम करत राहा एवढीच फक्त विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निलेश साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहोत. त्यांचं नाव घेत असताना मुद्दामून माझी खासदार बोललेलो नाहीये, कारण का 2024 ला
ना आम्हाला माजी लावायचंय ना खासदार लावायचंय. आम्हाला लावायच्या पुढे आता आमदार लावण्याची वेळ आलेली आहे. म्हणून या निमित्ताने मी निलेशजी साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. पुढच्या वर्षी आपण आता 2023 मध्ये आहोत. म्हणून आपल्याला सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. जास्त काय बोलणार नाही, कारण का इतका उत्तम कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलाय. अनेक वर्षानंतर राणेसाहेब, माझी आई, माझा भाऊ माझ्या वाढदिवसाला मतदारसंघामध्ये आहेत. त्याबद्दल मला आनंद आहे. खरोखरच आपण सगळे, मी जास्त काय बोलणार नाही, राजकीय बोलायचा आज काही दिवस नाही. राणेसाहेब सगळंच बोललेले आहेत. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निलेश राणे, नितेश राणे हे माझे दोन्ही चिरंजीव. या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विधायक, सामाजिक, धार्मिक सगळ्याच क्षेत्रात अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. मला त्यांच्या कार्याबद्दल, कर्तृत्वाबद्दल गर्व आहे. बरेच काही टीका करताना या ठिकाणी पाहिजे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. विशाल परब यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यांना, त्यांच्या कुटुंबियांचे मी आभार मानतो. त्यांच्या सहकार्यांचे मी आभार मानतो. भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते निलेश राणेच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित झाले आणि हा भव्य कार्यक्रम यशस्वी त्यांनी केलेला आहे. त्याबद्दल धन्यवाद. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. या वृत्तपत्रात आमच्याबद्दल, तिघांबद्दल काही छापण्यापूर्वी आमचं कार्य आणि अन्य पक्षाचे नेते जे बोलत्यात, टीका करतात, त्यांचं कार्य आपण पाहावं आणि प्रसिद्धी द्यावी असं मला. मित्र, हे शिवगर्जना नाटक आपण पाहता, हा आपला इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहताना, प्रसंग पाहताना रक्त सळसळ, निष्ठा, प्रामाणिकपणा, पराक्रम याचं प्रात्यक्षिक आपण डोळ्याने पाहतोय. शिवाजी महाराजांनी अल्प वयामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची गर्जना केली. मासाहेबांना विश्वास दिला की हो मासाहेब, मी हिंदवी स्वराज्य स्थापन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने काही लोकांनी सत्ता भोगली आणि ती फक्त महाराजांच्या नावाने आणि हिंदुत्वाचे. आम्ही पाहतोय मराठ्यांमध्ये काही फितूर महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या आड आले. आजही तो इतिहास उजळला जातोय आणि तेच सांगतात लोकांना
आम्ही छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे वंश आहोत, आम्ही त्यांचेच कार्यक्रम. महाराजांचा निष्ठा, प्रामाणिकपणा, पराक्रम, जरा ते इतिहास पाहावा, नाही तर अशा कार्यक्रमाला यावं आणि पाहावं. महाराजांचा त्याग, त्यांचा पराक्रम, धर्मावर, लोकांवर, सहकार्यांवर विश्वास कसा असतो याचं प्रात्यक्षिक त्यांनी पाहावं. आता पायाखाची वाळू गेली, पदे गेली, वेड्यासारखे बडबडताय, वेड्यासारखे बडबडताय. काही स्वतः 2.5 वर्षात केलं नाही, काही केलं नाही, आणि आता ह्याला हे द्या, त्याला ते द्या. आम्ही या संपाला पाठिंबा देतो, ना जनाची ना मनाची. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. भविष्यामध्ये येणारी निवडणूक विधानसभा, लोकसभेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये एकही जागा विरोधी पक्षाला कुठे मिळता कामा नये याची काळजी घ्या, याची काळजी घ्या. या जिल्ह्याचा विकास, कोकणाचा विकास आम्ही केलाय. त्यांचं कोणाचाही काही 1% पण हे नाही. आमच्या निलेशला शुभेच्छा दिल्या. भविष्यामध्ये राजन यांनी जे आशीर्वाद दिले त्याची पूर्तता ते करतील अशी अपेक्षा आणि निलेश, नितेश दोन्ही ज्या प्रकारे काम करतायत, मी काम करतोय. आम्ही या जिल्ह्यात, कोकणात राजकारण पैसे कमवायला आलो नाही. आम्ही व्यावसायिक, जे कमवताय आमदार तेच कॉन्ट्रॅक्टर, हे जे चाललंय हे बंद करण्यासाठी या सगळ्यांना एकही विरोधी पक्षाचा आमदार येता कामा नये याची काळजी कार्यकर्त्यांनी घ्यावी. कोणीही पितुरी, अंतर्गत वाद विवाद करू नये एवढी माझी विनंती आहे. आणि परत एकदा विशाल परब, त्यांचे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त करतो. निलेशला शुभेच्छा देतो. यशस्वी व्हा. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. राणे म्हणजे इथंही फटकेबाजी होणारच. नितेश राणे, नीलमताई राणेंनी केली रिक्षातून सवारी. आणि शिवगर्जना महानाट्यानं रचला इतिहास. लोक आग्रहास्तव वीकेंडलाही खास शो. विशाल परब यांचं आयोजन. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.